कुकविथ क्षमामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण डोरीमॉन केक कसा बनवायचा ते बघणार आहोत. त्यासाठी आपण सुरुवातीला मैदा घेतलेला आहे. मैदा आपल्याला चाळणीने चाळून घ्यायचा आहे. आपण या कपाने 2 कप मैदा घेतलेला आहे. मैदा चाळून घ्यायचा आहे आणि त्याच कपाने 1 कप बारीक केलेली साखर घेतलेली आहे. आणि या कपाने 2 कप आपण चॉकलेट पावडर घेतलेला आहे. कोको पावडर ते पण गाळून घ्यायचं आहे. पूर्ण कोरडं मिश्रण जे आहे ते सर्व गाळून घ्यायचे आहेत. आता आपण बेकिंग पावडर टाकलेलं आहे 1 चम्मच आणि त्याच चमच्याने 1/2 चम्मच बेकिंग सोडा टाकायचा आहे. पूर्ण कोरडं साहित्य आपण गाळून घेतलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण एका बाउलमध्ये एका भांड्यामध्ये दूध घ्यायचं आहे. एका भांड्यामध्ये दूध घेतल्यानंतर आपल्याला पोहे खायच्या चमच्याने 2 चम्मच व्हिनेगर टाकायचं आहे. आता व्हिनेगर टाकल्यानंतर चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. व्हिनेगर टाकल्यामुळे हे दूध दह्यासारखं दिसेल. आणि आता हे दूध थोडं थोडं आपल्याला या मिश्रणामध्ये ओतायचं आहे आणि मिश्रण व्यवस्थित भिजवून घ्यायचं आहे. वाटलं तर थोडं दूध वरून टाकता येईल. आपण हे पूर्ण दूध टाकून घ्यायचं आहे आणि मिश्रण भिजवून घ्यायचं आहे. आता पाहिजे असेल तर आपण वरून दूध टाकू शकतो. आपल्याला थोडं दूध अजून लागेल. आपण थोडं दूध अजून टाकायचं आहे. आता पूर्ण मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि सरळ डायरेक्शनने फिरवायचं आहे. आता आपण पूर्ण मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि आपल्या तेलाच्या किटलीमध्ये जी पोळी असते त्या पोळीने 2 पोळी आपल्याला तेल टाकायचं आहे किंवा तूप टाकायचं आहे. आता आपण पूर्ण मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पुन्हा तेल पूर्ण मिक्स होईपर्यंत मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. आणि केक टिनला आपण आधीच बटर पेपर लावून घेतलेला होता आणि तूप लावून घेतलेलं होतं. आता टाकल्यानंतर आपल्याला भांडं टॅप करून घ्यायचं आहे 2-3 वेळा. कढई आपण आधीच प्रीहीट करायला ठेवलेली होती. 10 मिनटं कढई प्रीहीट करून घेतलेली आहे. आणि आता भांडं ठेवून वरून झाकण ठेवायचं आहे. आता आपला केक तयार झालेला आहे. थंड झालेला आहे. आपण त्याचे 3 भाग करून घेतलेले आहेत. तर आपण क्रीम लावून घेतलेलं आहे. आता आपण डोरीमॉनचा केक बनवण्याकरिता त्याला शेप द्यायचा आहे. आधी डोळे करून घ्यायचे आहेत. एका झाकणाने डोळ्याचा भाग करून घ्यायचा आहे आणि नंतर एक छोटं झाकण किंवा कुठलीही वस्तू घेऊन नाक करून घ्यायचं आहे. आणि आपण खालच्या भागाला पण एक गोळा करायचा आहे. आता डोरीमॉनचा शरीराचा जो भाग आहे तो एका काडीने करून घ्यायचा आहे. पिक्चर ड्रॉ करून घ्यायचं आहे आणि नंतरच आयसिंगला सुरुवात करायची आहे. सुरुवातीला आपण ब्लू कलरने आयसिंग करून घ्यायचं आहे.
आता आपण चॉकलेट गनाश बनवून घेतलेला आहे आणि एका कोनमध्ये भरून ड्रॉ डोळे आणि पिक्चर ड्रॉ करून घ्यायचा आहे. आता आपण चॉकलेटने पूर्ण ड्रॉ करून घेतलेला आहे, सर्व बाजू ड्रॉ करून घेतलेले आहेत. आता आपण पिवळा कलर जो आहे तो जेल कलर बनवून घेतलेला आहे आणि रेड कलर पण जेल कलर बनवून घेतलेला आहे. आता राहिलेला भाग आपण पांढऱ्या कलरने भरून घेतलेला आहे. आता आपला डोरेमॉन केक तयार झालेला आहे. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक